अब्राहम लेक कॅनडामधील एक वैशिष्ट्यपूर्ण तलाव. असे वैशिष्ट्य जे फक्त हिवाळ्यात बघायला आणि अनुभवायला मिळते. तलावाच्या तळाशी असलेल्या डिकेइंग प्लांट्समधून रिलीज होणारा मिथेन गॅस बर्फात गोठला जातो आणि तयार होतात गोठलेले बुडबुडे. असंख्य असे हे बुडबुडे बघणे म्हणजे एक पर्वणीच असते. चला तर माझ्यासोबत अब्राहम लेकला. त्यापूर्वी एक छोटी रिक्वेस्ट, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. केले सबस्क्राईब? चला तर मग. हा तलाव कॅल्गरीपासून वायव्य दिशेला 350 किलोमीटर अंतरावर आहे. एका दिवसात परत येण्यासाठी आपल्याला भल्या पहाटेच निघावे लागते. आम्हीही तेच केले. शहराबाहेर आलो तेव्हा चहूबाजूला बर्फ व आकाशात जागरण करणारा अष्टमीचा चंद्र होता. अंधुक उजेडात आमची दृष्टी पडली रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या तेलांच्या विहिरीवर. मग काय, गाडी लगेच आत वळवली. ह्या तेल विहिरी उर्फ ऑइल रिग जळून बघण्यासाठी खाली उतरलो. खोल जमिनीतून क्रूड ऑइल वर खेचणाऱ्या ह्या तेल विहिरी म्हणजे इंजिनिअरिंग मार्वलच म्हणायच्या. मार्गाला लागलो तर थोड्या थोड्या अंतरावर ह्या ऑइल रिग दिसू लागल्या. थोडेच अंतर पुढे गेलो असू तर एलचा एक कळप मुक्त संचार करताना दिसला. आजचा दिवस काही वेगळाच असणार होता याची प्रचिती आली. प्रवास मोठा आणि दिवस छोटा असे आजचे गणित होते. जसा जसा दिवस उजाडला तसे तसे निसर्ग सौंदर्य दिसायला लागले. दिनकराचे आगमन झाले. सूर्यप्रकाशात डोंगर सोनेरी उन्हाने न्हाऊन निघाले. आम्ही मात्र प्रवास सुरूच ठेवला. रस्त्यात आता थांबायचे नाही, थेट अब्राहम लेक गाठायचा असे मनाशी ठरवले. तेवढ्यातच रस्त्याच्या कडेला एल्सचे जोडपे दिसले. शेजारी होती गोठलेली नदी. पाणी आणि गवताळ कुरण ह्यासाठी ही जोडी इथं आली होती तर. असो, आपण प्रवास सुरू ठेवूया. तसे वाटेत आम्ही एक धबधबा आणि एक धरण बघणार होतो. त्याचा व्हिडिओ नंतर कधीतरी. मजल दर मजल करत आम्ही अब्राहम लेकला पोहोचलो. पण ह्या बाजूला उंच कडे होते. तलावाच्या किनाऱ्यावर जाता येत नव्हते. त्यामुळे आम्ही गाडी थोडीशी पुढे नेली. आता आमच्या डाव्या हाताला तलावाचा उथळ किनारा दिसू लागला. गाडी रस्त्याच्या कडेला पार्क केली. इथून ड्रोनच्या मदतीने तलावाचे विहंगम दृश्य टिपले. एका मोठ्या मैदानात कोणी काच ठेवली असावी असे दृश्य दिसले. तलावावर थोडीफार गर्दी आहे असेही दिसले. आणि दिसले ते दृश्य ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. गोठलेले बुडबुडे. मग काय, ड्रोन बॅगेत ठेवला आणि निघालो तलावाच्या दिशेने. कठीण बर्फामुळे किनाऱ्यावर जाण्यासाठी थोडीशी घसरगुंडी करावी लागली. थोड्याशा गरमीने तलावावरील बर्फाला तडे गेले होते तर कुठे खाली असलेले गार पाणी दिसत होते. आम्ही पूर्ण काळजी घेत हळूहळू पुढे चालत गेलो आणि पायाखाली असलेले हे अद्भुत दृश्य डोळ्यात साठवत गेलो. एका ठिकाणी तर पाण्यातून वर येणारे बुडबुडेही बघायला मिळाले. मग पुन्हा ड्रोन हवेत उडवला आणि बर्फाची किमया कॅमेऱ्यात कैद केली. सरते शेवटी थोडी फोटोग्राफी केली.
एक सेल्फी घेतला आणि कॅल्गरीकडे परतलो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.